ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करायला हे विसरू नका. नवरात्र स्पेशल रेसिपीज बघतोय. सोफार आपण भाजणी बघितली आहे, घावणं बघितली आहे, तर आता काहीतरी गोड झालं पाहिजे. मग आज आपण उपवासाचे गुलाबजाम कसे बनवायचे ते बघतोय. खव्यापासूनच हे गुलाबजाम बनवतोय, रताळ्याचं वगैरे नाही करत आहे, शॉर्टकट नाही आहे. तर इथे 250 ग्रॅम खवा मी घेतलाय. हा खवा आधी आपण किसून घेऊयात, म्हणजे तो मऊ पटकन होतो किसून घेतल्याने. त्यामध्ये जर काही गुठळ्या वगैरे असतील तर त्या निघून जातात. खवा किसून झालेला आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे साबुदाण्याचं पीठ घालतोय. खूप जास्त पीठ घालायची गरज नाही, नाहीतर मग आपले हे जे गुलाबजाम आहेत ते कडक होते. हे पीठ आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खव्याला थोडंसं बाइंडिंगसाठी आपण हे पीठ घालतोय. साबुदाणा पीठ जर नसेल तर घरात जो साबुदाणा आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा, व्यवस्थित बारीक असा फिरवून घ्यायचा आणि मग सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायचा आणि मगच खव्यात मिक्स करायचा. तो साबुदाणा हवा तर थोडासा फुलवून घेऊ शकतो, म्हणजे तो हलका होतो. एकतर तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये घालू शकता किंवा मग तव्यात जे की 2-4 चमचे साबुदाणा असेल तव्यात गरम करायचा. एक साधारण 4 ते 5 मिनिट गरम झाला की तो फुलायला लागतो पॉपकॉर्न सारखा, म्हणजे तो हलका होतो आणि मग मिक्सरमध्ये फिरवायचं. तसं केल्याने गुलाबजाम जे आहेत आपले ते छान मऊ होणार, कडक नाही होणार. अगदी 1 चमचाभर दूध घालतेय, खूप दूध घालायची गरज नाही आहे, जस्ट थोडंसं हे मऊ करण्याइतपत. साधारणपणे 4 चमचे दूध मी यामध्ये घातलंय, कारण साबुदाण्याचं पीठ आहे, दूध ॲब्झॉर्ब करतं ते. आता हे व्यवस्थित झालं की झाकून एक 15 ते 20 मिनिट बाजूला ठेवूया. पीठ बनवून तयार होतं तोवर आपण याचं सिरप बनवूयात, पाक बनवूयात. तर कढईमध्ये 1 कप साखर मी घेते. यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालूयात आणि जसं मी सांगितलं कप मेजरमेंट नसेल तर तुम्ही वाटी इथे या ठिकाणी वापरू शकता. खवा बरोबर 250 ग्रॅम, पाव किलो आहे. आता याला एक उकळी काढून घेऊयात. साखर पूर्ण विरघळली पाहिजे. तर इथे साखर व्यवस्थित विरघळली आहे आणि पाकाला पण छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस मीडियम हीटवर करायचा आणि आणखी एक 3 ते 4 मिनिट फक्त शिजवून घ्यायचा आहे. एक तारी पाक करायची गरज नाही आहे. थोडासा स्टिकी वाटला की गॅस बंद करायचा. गुलाबजामला खूप दाटसर पाक लागत नाही, थोडासा सैल हवा, म्हणजे तो पाक गुलाबजाममध्ये व्यवस्थित मुरला जातो. आता इथे आणखी एक 4 ते 5 मिनिट पाक हा मी शिजवून घेतला. आता आपण याची कन्सिस्टन्सी चेक करूया. थोडासा स्टिकी झाला आहे पाक, पण तार वगैरे आलेली नाही आहे, थ्रेड कन्सिस्टन्सी आलेली नाही आहे. आता गॅस बंद करायचा आणि यामध्ये आपण वेलची पूड घालूयात. हवं असेल तर केशर घातलं तरी चालेल. आणि आता पाक बनवून तयार आहे. आपण गुलाबजाम बनवायला घेऊयात. पाक बनवून तयार आहे. हे गुलाबजामचं पीठही तयार आहे. आता अर्थातच आपण याचे गुलाबजाम बनवून घेऊयात. तर छोटा छोटा गोळा घ्यायचा आहे आता आणि हे एकसारखा स्मूथ असा वळून घ्यायचा. भेगा नाही पडल्या पाहिजे, याला क्रॅक्स नाही गेले पाहिजे. परफेक्ट. चला तर मग इथे हे उपवासाचे गुलाबजाम बनवून तयार आहेत. तेलही अगदी लो टू मीडियम हीटवर गरम केलंय. खूप हाय हीटवर तळायचं नाही गुलाबजाम. कुठलाच गुलाबजाम कधीच हाय हीटवर तळायचं नाही. लो टू मीडियम हीटवर एकसारखं असं तळून घ्यायचं, घोळवून. म्हणजे मग त्याला रंग पण एकसारखा सोनेरी येतो. स्टीलची कढई आहे त्यामुळे ते थोडंसं खाली बेसला चिकटतं.
आणि हॉट प्लेटचा तो प्रॉब्लेम होतो, त्याचा बेस जो आहे तो खूप गरम होतो आणि जे काही आपण करतो ते त्याला इझिली चिकटतं. त्यामुळे मग मला पराठे किंवा दिरड्याच्या ज्या रेसिपीज असतात त्या हॉट प्लेटवर करता येत नाही. मी तुम्हाला मागे गॅसवर बनवून दाखवत असते. आता गुलाबजाम एकसारखा झालेला आहे तर आपण हा पाकात घालूयात. पाक पण गरम हवा, डायरेक्ट पाकात सोडायचं. गरम गुलाबजाम शक्यतो गरम पाकात सोडायचा, म्हणजे मग तो छान मुरला जातो. आता याच पद्धतीने मी सगळे गुलाबजाम तळून घेते. आता एका वेळेस 4 ते 5 टाकून बघते. पीठ खूप सैल करायचं नाही. जर हा गोळा खूप सैल झाला तर ते तळताना विरघळू शकतात. त्यामुळे दूध, खव्यामध्ये मॉइश्चर ऑलरेडी असतं, त्यामुळे दूध खूप घालायचं नाही, अंदाजेच घालायचं. छान फुलतात गुलाबजाम, तुम्ही बघू शकाल. साबुदाणा पिठामुळे मस्त हलके होतात. आणि पटकन मुरतातही. तेलात सोडले की छान फ्लफी होतात, तुम्ही बघू शकता. आणि पाकात सोडले की आणखी छान मुरतील. आणि इन केस जर गुलाबजाम तुमचे विरघळत असतील तर हाताचा जो पंजा आहे त्याने ते पीठ मळून घ्यायचं, म्हणजे ते साबुदाण्याचं पीठ आहे ते छान त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब झालं पाहिजे. तर हे तळून झालेले गुलाबजाम अर्थातच डायरेक्ट पाकात टाकायचं. मस्त. आणि आता याच पद्धतीने मी सगळे गुलाबजाम तळून पाकामध्ये सोडणार आहे. गुलाबजाम सगळे तळून झालेत आणि पाकामध्ये आहेत. आणि तुम्ही बघू शकाल बनवलं त्यापेक्षा ऑलमोस्ट असे डबल झालेत साईजला. एकूण एक गुलाबजाम राईस झाला आहे, फुगला आहे, मस्त असा सॉफ्ट झाला आहे. मस्त. एक कट करून दाखवतेस तुम्हाला. येस, परफेक्ट. मस्त आतपर्यंत रस मुरलेला आहे आणि खूप छान असे सॉफ्ट होतात. नक्की करून बघा. करून पाहिले तर फोटो काढून पाठवायला विसरू नका. आणि टिप्स, एकतर हे मळताना कमीत कमी दुधाचा वापर करा, नाही घातलं तरी चालेल. हाताचा पंजाचा वापर करून मळून घ्यायचं, म्हणजे तो साबुदाण्याचं पीठ आहे ते छान एकजीव होतं. लो टू मीडियम हीटवर तळायचा आणि पाक खूप घट्ट करायचा नाही. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.